नमस्कार मित्रांनो, मी किशोर मराठी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज मी तुमच्याशी बोलणार आहे 750 वॅट 48 वोल्टच्या BLDC मोटरबद्दल. ही मोटर मी 2 महिने वापरली. त्यानंतर मला काही प्रॉब्लेम, काही चांगल्या गोष्टी ज्या समोर आल्या त्याबद्दल आज मी तुमच्याशी बोलणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण या मोटर वापरून बनवलेली गाडी 30 km/h पेक्षा जास्त पळू शकत नाही. कारण मोटर पॉकेट टाकून आपण जर गाडी चालवली तर गाडी लोडवर चालते आणि करंट जास्त खाते. म्हणजे सेम बॅटरी वापरून जर तुम्ही 1500 वॅटची मोटर वापरली तर ती तेवढीच रेंज देते. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही जर सेम बॅटरी वापरून 2 गाड्या बनवल्या, एकेमध्ये 750 वॅटची मोटर लावली आणि दुसरीमध्ये 1500 वॅटची मोटर लावली तर त्या जवळपास सेमच रेंज देणार. वरून 750 वॅटची मोटर कमी पॉवर आणि स्पीड देणार आणि 1500 वॅटची मोटर जास्त स्पीड आणि पॉवर मिळणार. म्हणजे इफिशियन्सी 1500 वॅट मोटरची जास्त मिळणार आणि 750 वॅटची जी मोटर आहे ती कमी इफिशियन्सी देणार. जर तुम्हाला 30 ते 35 km/h लिमिटेड स्पीड पाहिजे असेल तरच ही मोटर मी तुम्हाला रिकमेंड करू शकतो. अदरवाईज जास्त स्पीडसाठी तुम्ही जास्त पॉवरच्या मोटरकडे जाऊ शकता. कारण मी जेव्हा मोटरसाठी मोठं सॉकेट वापरलं तेव्हा स्पीड तर मला मिळायचं 40 ते 45चं, पण मोटरची काय अवस्था होती हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघूच शकता. एक मिनिट, कॅमेरा ॲडजस्ट करतो. यामध्ये वायरचं कोटिंग बघा किती जळाले, किती काळं पडले. ते रेजिस्टन्स कवर बघा. हा हिटिंग इश्यू होतो जर तुम्ही मोठं सॉकेट वापरलं तर. याचे स्टिचेस, वायंडिंगचे स्टिचेस तुटलेत. यामध्ये काय प्रॉब्लेम लावायचा, त्या 2 वायरी वितळलेल्या वायरीत बघा, त्या या वायरी एकमेकांना टच झाल्या का मोटर बंद पडायची. त्यामुळे खोलल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अवघड खेळ याचा. पॉलिथिन कोटिंग पूर्ण वितळले, वायर उघडी पडली. एवढी गरम होती मोटर सॉकेट वापरल्यावर. यामध्ये स्पार्किंग पण होत असेल. ज्या अर्थी कवर, मला काय म्हणतात ते मला पण नाही माहिती, ते कवर काळे पडलेत, त्याचे स्टिचेस जळालेत. ते स्टिचेस बघा. बाकी मोटर ओके कंडिशनला आहे, फक्त ह्या 2 वायरी एकमेकांना टच व्हायच्या त्याच्यामुळं प्रॉब्लेम यायचा, मोटर बंद व्हायची. काळं पडलंय पूर्ण. हा फक्त एवढाच प्रॉब्लेम आहे. अदरवाईज मोटर ओके कंडिशनला आहे. तुम्ही ही मोटर जास्तीत जास्त 35च्या स्पीडपर्यंत चालू शकते. मोठं सॉकेट वापरलं की मोटरला हा प्रॉब्लेम आहे हिटिंगचा. कोटिंगच जळून गेले. हे चिटकल्या होत्या 2 वायरी. मोठं सॉकेट वापरून तुम्हाला स्पीड तर मिळेल, पण करंट कन्झप्शन इथं वाढेल तर बॅटरी तुमची जास्त विथस्टँड करणार नाही. हा मेन प्रॉब्लेम आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.